160 मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेश शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। अरबी समुद्रात वादळी वाऱ्यांचा जोर वाढल्यानं हवामान विभागानं महाराष्ट्र व गोवा किनारपट्टीवर सतर्कतेचा इशारा देत बंदरांमध्ये 1 नंबरचा बावटा लावण्याची सूचना दिल्यानंतर मालवण बंदरातही 1 नंबरच्या बावट्याबाबतच्या सूचना मालवण बंदर विभागाकडून जारी करण्यात आल्या असल्या तरीही राजकोट येथील बावटा लावण्याचा स्तंभ बावटाकाठी तुटलेल्या स्थितीत असल्यानं बंदरात हा बावटा लागलेला नाहीये। काही वर्षांपूर्वी वादळी वाऱ्यात तुटलेला हा स्तंभ पुन्हा उभा करण्यास बंदर विभाग व वरिष्ठ प्रशासनास अद्यापही जमलेलं नाही आहे। त्यामुळे समुद्रातील नैसर्गिक आपत्तीवेळी सूचना देणारी बावटाकाठीच नसेल तर मच्छीमारांना सूचना देणार कशा असा प्रश्न निर्माण झाला असून बंदर विभागाचा कारभार आणि मच्छीमारांची सुरक्षितता रामभरोसे असल्याचं चित्र आहे। हवामानातील बदलांमुळे अरबी समुद्रात प्रचंड वेगाने वारे वाहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे। एकीकडे काही दिवसांपूर्वी अतिवृष्टीचा इशारा दिला असताना सध्या किनारपट्टीवर वाऱ्यांचं थैमान असल्यानं पावसाचे ढग वाऱ्यांमुळे पुढे सरकत आहेत। त्यामुळे किनारपट्टी भागात पावसानं दडी मारली आहे। अरबी समुद्रात निर्माण झालेल्या वादळी वाऱ्यांमुळे महाराष्ट्र व गोवा राज्याच्या किनारपट्टीवर हवामान विभागानं सतर्कतेचा इशारा देत मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना दिल्या आहेत। तसंच प्रत्येक बंदरात समुद्रातील वादळी स्थितीपासून दक्षतेचा पूर्व इशारा देणारा 1 नंबरचा बावटा लावण्यात यावा असं हवामान विभागानं बंदर विभाग कार्यालयांना कळवलंय। याच पार्श्वभूमीवर मालवण बंदर विभागाकडून मालवण बंदरात 1 नंबरचा बावट्याबाबतच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत। मात्र बंदरात ज्या ठिकाणी मच्छीमारांना संभाव्य नैसर्गिक संकटाबाबत दक्षतेची सूचना देणारा बावटा लावण्याची राजकोट येथील बावटाकाठी तुटलेल्या अवस्थेत असल्यानं बंदरात बावटा लावण्यास बंदर विभाग असमर्थ ठरलाय। 3 वर्षांपूर्वी वादळी वाऱ्यानं ही बावटाकाठी कलंडल्यानं मोडून पडली होती। मात्र आजतागायत त्याची दुरुस्ती बंदर विभाग किंवा त्याच्या वरिष्ठ प्रशासनाकडून करण्यात आलेली नाहीये। याबाबत जुलै 2020 मध्ये मालवण तालुका मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मनविसेचे पदाधिकारी अमित इब्राहिमपूरकर तसंच तालुका प्रमुख विनोद सांडव यांच्या नेतृत्वाखाली बंदर विभागास जाब विचारत बावटाकाठी दुरुस्त करण्याची मागणी केली होती। मात्र तरीही अद्यापही ती दुरुस्त करण्यात आलेली नाहीये। समुद्रातील नैसर्गिक स्थितीबाबत मच्छीमारांना जागरूक करण्याच्या दृष्टीनं बावटाकाठी महत्त्वाची असताना तीच जाग्यावर नसेल तर समुद्रातील मच्छीमारांना हवामानविषयक सूचना समजणार कशा असा सवाल उपस्थित होतोय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।